नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका नवीन प्रश्नासह आपण या ठिकाणी आलेलो आहे। या ठिकाणी प्रश्नामध्ये दिलेलं असते की आकृतीतील त्रिकोणांची संख्या मोजा आणि खालीलप्रमाणे आकृत्या दिलेल्या असतात। तर या आकृतीमध्ये भरपूर त्रिकोण आपल्याला दिसत आहेत, मग ते मोजताना गल्लत होते किंवा कन्फ्युजन होतं। आता समोर वरचा जो 1 नंबरचा जो त्रिकोण आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्रथम दर्शनी दिसतं की 1 2 3 4 आणि एक मोठा 5 असे 5च त्रिकोण असतील, परंतु तसं नाही। याच्यामध्ये एकात एक असे अनेक त्रिकोण दडलेले असतात। ते कसे मोजायचे हे आपण पाहायचं आहे। समोर लक्ष द्यायचं आहे, काळजीपूर्वक पाहायचं आहे। ओके, ठीक आहे, लक्ष द्या। अशा प्रकारचे त्रिकोण दिले असताना पहिल्यांदा काय करायचं, याच्यामध्ये नंबर द्यायचे 1 2 3 4 आणि या सर्व अंकांची काय करायचं, बेरीज करायची। पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर, यांची बेरीज करायची। 4 आणि 3 7 येतो, 7 आणि 2 8 9 आणि 1 10, 4 5 6 7 8 9 आणि 1 10। म्हणजे या त्रिकोणामध्ये, या आकृतीमध्ये 10 त्रिकोण आहेत। पहिल्यांदा आपल्याला वाटतं की 5 असते, पण त्रिकोण आहे 10। त्यानंतर या आकृतीमध्ये पहा, या आकृतीमध्ये भरपूर असे त्रिकोण दडलेले आहेत। तर पहिल्यांदा इथला टप्पा येतो, त्याच्यामध्ये नंबर द्यायचे 1 2 3, या ठिकाणी 1 2 त्रिकोण द्यायचे। त्यानंतर खाली सर्वात 1 2 3 4। आता यांची बेरीज कशी करायची पहा, 1 अधिक 2 अधिक 3, सर्वात प्रथम इथे घेऊया। यांची बेरीज येते 3 आणि 2 5 आणि 6। त्यानंतर खाली 1 अधिक 2 बरोबर 2 आणि 3, त्यानंतर खाली शेवटचा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 4 आणि 3 7 8 9 आणि 10। या सर्वांची बेरीज करायची। 10 अधिक 3 13, 13 आणि 6 19। तर या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, 19। आणि या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, हे आपल्याला कसे वाटते ते लाईक आणि कमेंट करून द्यावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।